ते खूप काम केला किती मांद्रे हो पारंपरिक मोगो पक्षाचोच हा खूप म्हणजे भाऊसाहेब मानवडेकर राहिलो त्यानंतर रमाकांत कलप त्यांना मुलगो सोडलो त्यांना तो गेलो ना पण आता किती झाला काय म्हणता तुमचो आमदार तिका मांद्रे एमजीचो असा व तो दुसऱ्या पार्टीचो कोणाचो ती मोगो पक्षात ती निवडणूक लढयल्या एक जबाबदार काम करतात जे कितें मुख्यमंत्री उलयला ते ताणें उलोवपूच जाय प्रत्येक मतदारसंघात जे जे व्यक्ती असतात जे कार्यकर्ते असतात तांचे कडल्यान काम करपाखातीर त्यो गोष्टी वेगवेगळ्योच करच्यो पडटा सर पण तुमचं ताजेर हांव चड उलयना पण तुमचा बॅनरूच असो ना हो पक्ष हो पारंपरीक गोंयकारांचो पक्ष आसा तो एकूच पक्ष आज पर्यंत अबाधित आसा आणि एक्झिक्युटिव्ह कमिटी जी आसा ती योग्य वेळी जो निर्णय घेतलो तो आम्ही घेतला. सीएम सांगला की सर एकूच मिनिट मोग कोणाचं काम तो